आजही 24 तास एक पाऊल पुढे। ऑटो रिक्षाचं किमान भाडं 15 वरून 25 करण्याची मागणी कामगार नेते शरद राव यांनी केली आहे। मागणी मान्य न झाल्यास बेमुदत आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिलाय। दिल्लीत ऑटोच्या पहिल्या टप्प्याचं भाडं 25 रुपये, याच धर्तीवर मुंबईतही किमान भाडं 15 वरून 25 करावं अशी मागणी राव यांनी केली आहे। हाकीम कमिटी रिपोर्ट स्वीकारला, हाकीम कमिटी डायल्यूट केली सरकारने, तरी आम्ही स्वीकारला आणि आम्ही ते दरवर्षी मे मध्ये वाढवायचं। जेवढी महागाई वाढेल जेवढं रिक्षा धंदा कॉस्ट वाढेल त्याप्रमाणे ट्रान्सपोर्ट कमिशनर पासून सर्वांचं नक्की झालं आणि एवढ्यात मुख्यमंत्र्यांची ऑर्डर गेली की हायकोर्टाला सांगा की आम्ही आता ही वाढ वाढवत नाही। हा आमचा जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातील 15 लाख रिक्षावाल्यांशी मुख्यमंत्र्यांनी गद्दारी केली, टोटल गद्दारी केली आणि याची रिॲक्शन आम्ही आता देणार 18-19-20 मध्ये जून महिने। की जसं दिल्लीला मिनिमम 2 किलोमीटर 25 रुपये झालेले आहेत 19 रेबावरनं, आता आमची मागणी 3 राहणार। झी 24 तास एक पाऊल पुढे।